Namaskar students, good afternoon everyone.
सर्व आलेच असतील आता लाईव्ह. आता बघूया आपण. आज आपण 12th स्टँडर्डचं 12th सायन्स फिजिक्स पार्ट 1 रोटेशनल मोशन किंवा रोटेशनल डायनामिक्स हे चॅप्टर चालू करणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना की आपला एक क्लासचा ॲप आहे ते म्हणजे इंद्रप्रस्थ क्लासेस. स्पेलिंग व्यवस्थित टाका. आणि एक यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनलचं नाव आपलं रेग्युलर आता जो क्लास होतोय तो यूट्यूब लाईव्ह होतोय तो इंद्रप्रस्थ क्लासेस असं आहे. स्पेलिंग व्यवस्थित टाका. त्यानंतर टेलिग्राम चॅनलही आहे आपला योगेश पाटील सर इंद्रप्रस्थ क्लासेस. फिजिक्स हा एक हार्ड सब्जेक्ट असं म्हटलं जातं, परंतु तसं काही नाहीये. फिजिक्स एकदम इझी सब्जेक्ट आहे, फक्त तो समजणं महत्वाचं असतं. म्हणून आज आपण काही कन्सेप्ट क्लिअर करणार आहोत रोटेशनल डायनामिक्स बद्दल. लक्षात घ्या. आता त्याच्या काही रिलेटेड टर्म्स आहेत. ते रिलेटेड टर्म्स म्हणजे मोशन, लिनियर मोशन, डिस्टन्स काय आहे, डिस्प्लेसमेंट म्हणजे लिनियर डिस्प्लेसमेंट काय आहे, त्याच्यानंतर लिनियर वेलोसिटी काय असेल, लिनियर ऍक्सेलरेशन म्हणजे काय, रिव्हॉल्युशन म्हणजे काय, रोटेशन म्हणजे काय, सर्क्युलर मोशन म्हणजे काय, रेडियस वेक्टर, अँग्युलर डिस्प्लेसमेंट, अँग्युलर वेलोसिटी, अँग्युलर ऍक्सेलरेशन. ह्या महत्वाच्या टर्म्स आपल्याला एकदा की समजल्या की त्या आपल्याला रोटेशनल डायनामिक्स काय प्रकार आहे तो इझिली समजेल. लक्षात राहू द्या. सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्ही 9th आणि 10th स्टँडर्डला त्याचा स्टडी केला असेल की मोशन म्हणजे काय. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. मोशन म्हणजे काय, व्हॉट इज मीन बाय मोशन, हाऊ टू डिफाईन मोशन, मोशन कशा पद्धतीने तुम्ही डिफाईन करणार. सो टेल मी फास्ट. येस, मी सांगतो. मोशन म्हणजे काय माहिती आहे का, की एक बॉडी आहे की नाही, एक बॉडी आहे ते एका पॉइंट पासून तर ह्या पॉइंट पर्यंत डिस्प्लेस झाली. बघा ही बॉडी इकडे आली आहे की नाही, ही इकडे आली ही बॉडी, म्हणजे काय झालं, डिस्प्लेसमेंट झालं हे की नाही. म्हणजे एक बॉडी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते, म्हणजे अ बॉडी विच डिस्प्लेस फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. A body which displaces from one place to another place. So therefore it is known as motion. It's very easy. अशा पद्धतीने लक्षात ठेवा. सोपं आहे. मोशन म्हणजे काय की मोशन मराठीत त्याला गती असे म्हणत असतात. गती म्हणजे काय, एखाद्या वस्तूचं स्थानांतर. डिस्प्लेस फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. सिंपल. आता सर्वात महत्वाची गोष्ट, मग ते डिस्प्लेसमेंट ते असंही असू शकतं, डिस्प्लेसमेंट असंही असू शकतं. त्याच्यानंतर म्हणजे मोशन, मोशन ऑफ द ऑब्जेक्ट ठीक आहे नाही. मोशन ऑफ द ऑब्जेक्ट मीन्स व्हॉट, अन ऑब्जेक्ट विच डिस्प्लेस फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. सपोज टू बी असंही होऊ शकतं. त्याच्यानंतर असंही होऊ शकतं, असंही होऊ शकतं. काय असेल आता असं म्हणजे कसं, नेमकं आपण जातोय मध्येच टेकडी आहे की नाही, टेकडी चढून जाणार ते असतं, काय झालं की मोशन झालं. लक्षात. आणि एक महत्वाची गोष्ट, आता काय आपण अभ्यास करतोय, लिनियर मोशन म्हणजे काय ठीक आहे नाही. आता महत्वाचा ऑब्जेक्टिव्ह आहे. आता काय कोणती थिंग आहे लक्षात घ्या. आपण आता जस्ट बघितलं, आता आपण जस्ट स्टडी केला तो म्हणजे मोशन मीन्स व्हॉट. मोशन म्हणजे नेमकं काय, काय सांगितलं मी, an object which displays from one place to the next place is called as motion. So motion of car on the road. Okay, now see here, motion of the car on the road. Motion of car second example. So blades of fan किंवा मोशन ऑफ द ब्लेड्स ऑफ फॅन असं म्हणा.
मोशन ऑफ ब्लेड्स ऑफ फॅन, भरपूर उदाहरणं आहेत, त्याचे भरपूर एक्झाम्पल्स आहेत, नो प्रॉब्लेम. आता लिनियर मोशन म्हणजे काय, त्याचे प्रकार पडत असतात. लिनियर मोशन, अँग्युलर मोशन वगैरे. सर्वात महत्वाची गोष्ट, नाउ वी हॅव टू स्टडी लिनियर मोशन. मोशन काय सांगितलं मी जस्ट आपण स्टडी केला की लिनियर मोशन म्हणजे काय सांगितलं की अन ऑब्जेक्ट विल डिस्प्लेस फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. मग त्याच्यावरून दुसरी कन्सेप्ट क्लिअर झाली. आपल्याला समजेल की लिनियर मोशन म्हणजे काय. लिनियर म्हणजे इन अ सिंगल लाईन. लिनियर मीन्स व्हॉट, अ बॉडी विच ट्रॅव्हल इन अ स्ट्रेट लाईन. लक्षात घ्या, स्ट्रेट लाईन. स्ट्रेट लाईन म्हणा तर स्ट्रेट पाथ म्हणा. That is the linear motion. So how to define it? Yes, a body which travel from one place to another place. From one place to another place. In a straight path. In a straight path. Straight path is called as or is known as linear motion. एका सरळ रेषेत असलेली गती जी असते तिला आपण लिनियर मोशन म्हणतो. इन सिंपल. फॉर एक्झाम्पल, पहिलेच उदाहरण आपण घेऊ, हे की नाही. मोशन ऑफ व्हेकल. एक्झाम्पल ना, लक्षात. मोशन ऑफ व्हेकल ऑन स्ट्रेट पाथ. त्याच्यानंतरची टर्म आहे बघा, आता आपण अभ्यास केला की मोशन म्हणजे काय, त्याच्यानंतर लिनियर मोशन म्हणजे काय. सो व्हॉट इज डिस्टन्स. येस, डिस्टन्स मीन्स व्हॉट. डिस्टन्स म्हणजे काय. डिस्टन्स म्हणजे ऍक्च्युअल पाथ. लक्षात घ्यायचं, ऍक्च्युअल पाथ. मग तो ऍक्च्युअल पाथ सपोज टू बी, आता इकडनं सरळ आले, एखादी बॉडी सपोज टू बी आली अशी सरळ, मध्ये जसा टर्न आला, असा आला, हा टोटल डिस्टन्स काउंट केलं जातं. याला डिस्प्लेसमेंट म्हणतात. म्हणजे ऍक्च्युअल, अ बॉडी विच ट्रॅव्हल्स ऍक्च्युअल पाथ. इम्पॉर्टंट वर्ड कोणता येते की ऍक्च्युअल पाथ. ओके. सो येस, व्हॉट इज डिस्टन्स. डिस्टन्स मीन्स काय बघा, जवळपास सारख्या डेफिनेशन आहे बघा. an object or an object, पार्टिकल म्हणा, ऑब्जेक्ट म्हणा, बॉडी म्हणा, काय अडचण. an object which travels in actual path. In actual path. Okay. An object which travels in actual path is known as distance. आणि सेम तशीच कन्सेप्ट आहे पण डिफरंट फ्रॉम डिस्टन्स. नेक्स्ट कन्सेप्ट, दॅट इज लिनियर डिस्प्लेसमेंट. लिनियर डिस्प्लेसमेंट सेम कन्सेप्ट आहे, सिमिलर है. डिस्प्लेसमेंट, linear displacement. These terms are already studied in 9th or 10th standard. Now recall them. Come on. Distance and displacement both are the different concepts. लक्षात घ्या, डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट हे दोन्ही वेगवेगळ्या कॉन्सेप्ट आहेत. पण डिस्प्लेसमेंट म्हणजे काय. आता डिस्टन्स मी काय सांगितलं, सपोज टू बी ए हा ऑब्जेक्ट आहे, बरोबर आहे. तो इथून तर इथपर्यंत गेला, करेक्ट आहे. किंवा मग आपण असं समजू तो इथपर्यंत गेला, ह्या बी या पॉइंट पर्यंत, म्हणजे तो असा गेला, असा. पुन्हा तो सी या पॉइंट पर्यंत आला.
इथपर्यंत. म्हणजे आता त्याने टोटल काय केलं, ऍक्च्युअल पाथ कव्हर केला असा. बरोबर आहे. मग हे ऍक्च्युअल पाथ म्हणजे कसं की AB प्लस BC दॅट इज द डिस्टन्स. हे डिस्टन्स झालं. आणि सर्वात महत्वाची गोष्ट हा झाला काय झाला, मिनिमम डिस्टन्स ट्रॅव्हल बाय द ऑब्जेक्ट फ्रॉम स्टार्टिंग पॉइंट टू फिनिशिंग पॉइंट, दॅट इज द डिस्प्लेसमेंट. म्हणून त्याला आणि एका लाईनीत असं लक्षात घेतो शॉर्टेज डिस्टन्स लक्षात ठेवा, किंवा याला आपण शॉर्टेज डिस्टन्स असं म्हणतो. म्हणजे ज्याचा अर्थ बघा, फक्त बघा किती अंतर पडतं. आता हे बघा, हे डिस्टन्स इथून ते इथपर्यंत वेट डिस्टन्स. आता महत्वाची गोष्ट, आता आपण इथं काय लिहिणार हे की नाही, an object which travels in shortest distance कुठून तो कुठपर्यंत, from starting point to the finishing point is known as, आता आपण फिगर ओके, is known as किंवा is called as linear displacement. ओके, काय सांगितलं की मोशन म्हणजे काय सांगितलं बेटा की वन प्लेस टू नेक्स्ट प्लेस किंवा अनादर प्लेस, त्याला आपण मोशन म्हणतो. एखादी बॉडी डिस्प्लेस होते. लिनियर मोशन म्हणजे फक्त काय आहे तर फक्त एक स्ट्रेट पाथ हा एक विषय. त्याच्यानंतर डिस्टन्स सांगितलं की ऍक्च्युअल पाथ हा इम्पॉर्टंट वर्ड. काही कीवर्ड्स असतात, त्या कीवर्ड्स लक्षात ठेवायचे असतात. डिस्प्लेसमेंट आलं की शॉर्टेज डिस्टन्स आलं लक्षात, किंवा मॅक्सिमम मिनिमम डिस्टन्स किती की स्टार्टिंग पॉईंट पासून तर फिनिशिंग पॉईंट पर्यंत जे असेल त्याला आपण लिनियर डिस्प्लेसमेंट. आता आला लिनियर व्हेलॉसिटी. आता लिनियर व्हेलॉसिटी यू नो व्हेरी वेल, यस व्हेरी इझी. लिनियर व्हेलॉसिटी व्हाट इज मीन बाय लिनियर व्हेलॉसिटी? Yes, linear velocity means what? So you know very well the rate of change of linear displacement with respect to time is called as linear velocity. Yes. What is linear velocity? Linear velocity means what? The rate of change of displacement. कोणता displacement? Linear displacement. Linear velocity ना, linear displacement. लक्षात ठेवा, अजून पुढे येणार आहे ते वेगळं. लिनियर व्हेलॉसिटी म्हणजे काय? द रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम इज कॉल्ड लिनियर व्हेलॉसिटी. द रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर डिस्प्लेसमेंट with respect to time. जाण्यासाठी वेळ तर लागेल ना. with respect to time is known as linear velocity. Then linear velocity is denoted by, लक्षात घ्यायचं, लिनियर डिस्प्लेसमेंट आपण डिस्टन्सने दाखवत असतो वगैरे, आपल्याला माहिती आहे डिस्प्लेसमेंटचा फॉर्म्युला वगैरे त्याच्यावरून आपल्याला येईल. त्याच्यानंतर लिनियर व्हेलॉसिटी जी आहे, लिनियर व्हेलॉसिटी इज डिनोटेड बाय सिम्पली लिनियर व्हेलॉसिटी सिम्पली v. त्याच्यानंतर आता लिनियर ऍक्सेलरेशन. लिनियर ऍक्सेलरेशन काय असेल ते पण सोपं आहे.
linear acceleration किंवा acceleration. Linear acceleration means what? सेम टू सेम डेफिनेशन आहे, फक्त थोडासा फरक लक्षात घ्यायचा. जसं आपण लिनियर वेलोसिटीची काय डेफिनेशन घेतली, हाऊ टू डिफाइन लिनियर वेलोसिटी, द रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. With respect to time is known as linear velocity and it is denoted by v, the small letter v. Now linear acceleration means what? So linear acceleration means the rate of change of linear velocity, linear rate of change of linear velocity with respect to time is called as linear acceleration. So how do I write it? Yes, the rate of change of yes, the rate of change of linear velocity with respect to time is called as, is known as, yes, linear acceleration. Linear acceleration it is denoted by, represented by small letter a. आता याचा जर फॉर्म्युलाचा विचार केला, लिनियर व्हेलॉसिटी म्हणजे काय, फॉर्म्युला जर विचार केला तर लिनियर व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला कसा लिहिता येईल, काय सांगितलं, रेट ऑफ चेंज ऑफ ना, चेंज इन डिस्प्लेसमेंट, काय सांगितलं, विथ रिस्पेक्ट टू टाइम रिक्वायर्ड. सेम तसंच आता लिनियर व्हेलॉसिटीचं ॲक्सेलरेशनची डेफिनेशन आपला फॉर्म्युला तयार करू शकतो. लिनियर ॲक्सेलरेशनचा सेम चेंज इन व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. म्हणजे आपल्याकडे दोन फॉर्म्युले तयार झाले, एक व्हेलॉसिटीचा म्हणजे चेंज इन डिस्प्लेसमेंट, हे की नाही, डिस्प्लेसमेंट एस ने डिनोट करता, लक्षात घ्यायचा, डिस्प्लेसमेंट एस ने डिनोट करता, इट इज डिनोटेड बाय एस स्मॉल एस with respect to change in time. V is equals to velocity for linear velocity, V is equals to change in displacement with respect to change in time. Time चा t घ्यावा लागेल आता, and acceleration चं सुद्धा तसंच आहे. So therefore and acceleration means what? Linear acceleration म्हणजे काय, A is equals to change in velocity with respect to change in time. ओके, आता आपण जस्ट एवढ्या टर्मचा स्टडी केला, मोशन, लिनियर मोशन, डिस्टन्स, लिनियर डिस्प्लेसमेंट, लिनियर व्हेलॉसिटी, लिनियर ॲक्सेलरेशन म्हणजे काय, ह्या काही कीवर्ड्स असतात, त्या कीवर्ड्स मात्र आपल्याला लक्षात ठेवावे लागतील. म्हणजे आता लिनियर डिस्प्लेसमेंट आपण एस ने डिनोट करतो, लक्षात ठेवायचं, लिनियर डिस्प्लेसमेंट, व्हेलॉसिटी व्ही ने डिनोट करतो, ॲक्सेलरेशन ए ने डिनोट करत असतो, लक्षात घ्यायचं, ए ने डिनोट करतो, स्मॉल ए ने डिनोट करतो. लिनियर व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला चेंज इन डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम, ठीक आहे रे, चेंज इन टाइम. त्यानंतर लिनियर ॲक्सेलरेशनचा फॉर्म्युला आपण लिहितो, चेंज इन व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. सो नोटेशन मध्ये आपण फॉर्म्युला लिहू शकतो की v इज इक्वल्स टू चेंज इन डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम, अँड ॲक्सेलरेशनचा फॉर्म्युला लिहू शकतो dv बाय dt, म्हणजे चेंज इन व्हेलॉसिटी, स्मॉल चेंज इन व्हेलॉसिटी, d म्हणजे डेरिव्हेटिव्ह काढत असतो आपण, चेंज इन बघा म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम असा मिनिंग होतो त्याचा, लक्षात घ्यायचं. हे झालं एनालॉगस. आता तुम्हाला काही टर्म्स लिहायचे असतील तर लिहू शकता, 2 मिनिट थांबतो. नाव टेक डाऊन, फक्त 2 मिनिट, only 2 minutes, right?
ओके, अजून एक महत्वाची गोष्ट की इंद्रप्रस्थ क्लासेस हे ॲप डाउनलोड करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि त्यातला त्यात आपला एक टेलिग्राम चॅनल आहे इंद्रप्रस्थ क्लासेस म्हणून. योगेश पाटील सर इंद्रप्रस्थ क्लासेस असं टाईप करायचं आणि चॅनल सबस्क्राईब करायचा. आणि त्यातला त्यात एक लक्षात घ्या, आपण ही जी काही 12th सायन्सची फिजिक्सची सिरीज जी आहे ही सुरू केली आपण आजपासून. सर्वात महत्वाची गोष्ट की जे तळागाळातील जे काही विद्यार्थी आहेत, ज्यांना किंवा आपण ग्रामीण भागातले जे काही विद्यार्थी आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचं क्लासेस लावण्याचे तेवढी ऐपत नसल्यामुळे, आणि शहरात जर त्यांनी क्लास लावले की तुम्हाला माहीतच आहे की लाखो रुपये मोजावे लागत असतात आणि एवढी पैसे नसल्यामुळे ते घरीच असू शकतात. असो, महत्वाची गोष्ट त्यांच्यापर्यंत आपलं हे फिजिक्स जायला पाहिजे यासाठी आपण लाईव्ह क्लासेस घेणार आहोत. म्हणून आपलाही काहीतरी एक सहभाग असावा म्हणून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि दुसऱ्यांनाही सांगा. इंद्रप्रस्थ क्लासेस असं टाकायचं आणि सबस्क्राईब करा. ओके, नाउ कंटिन्यू. वी हॅव टू कंटिन्यू द नेक्स्ट टर्म्स. सो once again, motion means what? A body which displaces from one place to another place. तर linear motion means what? की फक्त इथं कीवर्ड कोणता सांगितलं? सेम डेफिनेशन नाही, फक्त स्ट्रेट पाथ असा राहील. आणि डिस्टन्स म्हणजे काय सांगितलं की त्याचा कीवर्ड लक्षात ठेवायला सांगितलं की ऍक्च्युअल पाथ. त्यानंतर लिनियर डिस्प्लेसमेंट म्हणजे काय सांगितलं की शॉर्टेस्ट डिस्टन्स स्टार्टिंग पॉइंट टू फिनिशिंग पॉइंट, ह्याला आपण लिनियर डिस्प्लेसमेंट म्हणतो आणि तो स्मॉल एस ने डिनोट करत असतात किंवा स्मॉल एस ने डिनोट करत असतात. आणि दुसरी गोष्ट लिनियर व्हेलॉसिटी काय आहे? लिनियर व्हेलॉसिटी इज रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. त्याच्यानंतर मग लिनियर व्हेलॉसिटी कशाने डिनोट करतात? व्ही ने. इन शॉर्ट ऍक्सेलरेशन, लिनियर ऍक्सेलरेशन म्हणजे सेम आहे, चेंज इन अ लिनियर व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. आणि त्याचे काही फॉर्म्युले मी तुम्हाला दाखवले. ऍक्सेलरेशन जे आहे ते स्मॉल ए ने डिनोट करत असतात, हे त्याचे फॉर्म्युले आहेत. फॉर्म्युले कसे होते? लिनियर व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला काय? चेंज इन डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू चेंज इन टाइम. आणि ऍक्सेलरेशनचा फॉर्म्युला काय तयार झाला आपल्याकडे? चेंज इन व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू चेंज इन टाइम. ओके, now we have to study the next concept, that is revolution. What is mean by revolution? Revolution म्हणजे काय? Yes, revolution means what? What is mean by revolution and rotation? Revolution म्हणजे काय आणि rotation म्हणजे काय? Come on, tell me first. What is mean by revolution and what is mean by rotation? Tell me. What is mean by revolution? Yes, what is mean by revolution? Revolution म्हणजे काय? Suppose to be this is a body, a body, and this is another body. This body is travels around this body. This is the revolution of that object. A body which travels around the another body in circular path is called as revolution. What is mean by rotation? What is mean by rotation? See here. Rotation म्हणजे काय माहिती आहे का? की a body which moves around itself on its about its own axis स्वतःभोवती फिरते. रिव्हॉल्युशन म्हणजे काय? एक ऑब्जेक्ट दुसऱ्या ऑब्जेक्ट भोवती फिरणे, त्याला रिव्हॉल्युशन म्हणतात. आणि रोटेशन म्हणजे तीच ऑब्जेक्ट स्वतःभोवती फिरणे.
अबाउट इट्स ओन ऍक्सिस. ठीक आहे ना, लहान असताना तुम्ही ते शक्तिमानची सिरियल पाहिली असेल, ठीक आहे नाही. हा, तो गरगर गरगर फिरतो, दॅट इज द रोटेशन ऑफ शक्तिमान. रिव्हॉल्युशन म्हणजे काय सांगितलं की an object which revolves around another object in a circular path is called as a revolution. Now rotation म्हणजे काय, a body which moves on its own axis, त्याला म्हणतात रोटेशन. ह्या दोन कन्सेप्ट आता क्लिअर झाल्या असतील तुमच्या. Do you understand all this? Now we have to study the next concept. बघा, आपण याचा स्टडी केला, याचा स्टडी केला, याचा स्टडी. आता आपण सर्क्युलर मोशन कडे येऊ. सर्क्युलर मोशन म्हणजे काय, व्हॉट इज मीन बाय सर्क्युलर मोशन. आता जस्ट आपण काही कन्सेप्ट बघितल्यात. कोणत्या कन्सेप्ट बघितल्यात? मोशनच्या अबाउट, है की नाही. मोशन म्हणजे काय सांगितलं होतं, अ बॉडी विच डिस्प्लेस फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. A body which displays from one place to another place is called as motion. Linear motion म्हणजे काय, a body which travels from one place to another place in a straight path. आता सर्क्युलर मोशन म्हणजे काय, आता सर्क्युलर मोशन हा वेगळा पार्ट झाला. बघा, आता स्ट्रेट पाथ जाईल, आता स्ट्रेट पाथ नाही राहणार, आता काय राहणार आहे, सर्क्युलर पाथ राहणार आहे. आलं म्हणजे याचा अर्थ अ मोशन इन विच a body which travels in a circular path is called as circular motion. This is definition: a motion in which a body which moves in a circular path along circumference of the circular path. क्या सर्कल म्हणतात त्याला, सर्क्युलर is known as circular motion. Is called as circular motion. Supposed to be one more thing, see here. Okay, now circular motion है क्या, circular motion. Supposed to be आपण एक फिगर ड्रॉ करूया. Okay, that is the circular path. It is the circular path, and this object supposed to be a object which displays, the direction of that object is supposed to be this one. This object is which displaces from the point A to the point B. Now सर्क्युलर मोशन म्हणजे काय सांगितलं की एक बॉडी कशी फिरते अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल. इथे लिहिले बघा, अ मोशन, ह्या बॉडीचं मोशन कशी आहे, ही बॉडीचं मोशन कशी आहे, विच मूव्ह इन अ सर्क्युलर पाथ. बघा, सर्क्युलर पाथ आहे, बरोबर आहे, अलॉंग द सर्कम्फरन्स. ह्याला सर्कम्फरन्स मध्ये, पाथला काय म्हणतात, सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल किंवा सर्क्युलर पाथ, दॅट इज नोन ॲज सर्क्युलर मोशन. त्याचे काही एक्झाम्पल्स आपल्याला सांगता येते. फॉर एक्झाम्पल काय सांगता येते आपल्याला, येस, म्हणजे रिव्हॉल्युशन ऑफ द अर्थ अराउंड द सन, है ना, रिव्हॉल्युशन ऑफ द अर्थ अराउंड द सन. काय सांगितलं, रिव्हॉल्युशन ऑफ द अर्थ around the sun. काय सांगितलं, रिव्हॉल्युशन ऑफ द अर्थ अराउंड द सन. इट इज द एक्झाम्पल फॉर सर्क्युलर मोशन. वन मोर एक्झाम्पल, आपल्याचे रिलेटेड एक्झाम्पल घ्यायचे. द रिव्हॉल्युशन ऑफ द मून
of the moon around the earth. Around the earth. हे काही महत्वाचे एक्झाम्पल्स आहेत, हे लक्षात ठेवावं लागतात. सर्क्युलर मोशन एक गोष्ट लक्षात येते, एक सर्क्युलर पाथ हा कीवर्ड आहे आणि अलाउंड द सर्कम्फरन्स एवढं लक्षात येतं. याला म्हणतात सर्क्युलर मोशन. या कीवर्ड नुसार आपल्याला लक्षात ठेवायचं. रिव्हॉल्युशन म्हणजे काय सांगितलं की एक बॉडी दुसऱ्या बॉडीच्या भोवती फिरते आहे. ही एक बॉडी आहे, ही दुसरी बॉडी तिच्या भोवती कशी फिरते, सर्क्युलर पाथ अलाउंड द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल. याला सर्क्युलर मोशन आपण शिकलो बरोबर ना. त्याला रिव्हॉल्युशन कोणाला म्हणतो की एक बॉडी दुसऱ्या भोवती फिरणे. आणि रोटेशन म्हणजे काय सांगितलं, तीच बॉडी तिच्या ऍक्सिस भोवती फिरणे, अबाउट इट्स ओन ऍक्सिस. बॉडी विच मूव्स, आहे की नाही, काय सांगितलं, अबाउट इट्स ओन ऍक्सिस, स्वतःच्या ऍक्सिस भोवती फिरण्याच्या गतीला रोटेशन असे म्हणतात. रिव्हॉल्युशन म्हणजे एक वस्तू दुसऱ्या वस्तूच्या भोवती सर्क्युलर पाथ मध्ये फिरणे. म्हणून त्याच्यावर सर्क्युलर मोशनची डेफिनेशन आली की मोशन इन विच द बॉडी विच ट्रॅव्हल्स ऑर मूव्स in a circular path along the circumference of the circle is called as circular motion. त्याचे एक्झाम्पल्स आपण बघितले. नाउ we have to learn the next concept supposed to be radius vector. What is radius vector? Radius vector means what? You have to already studied in the 11th standard. Circular motion नावाचं एक चॅप्टर होतं, त्यास तुम्ही रेडियस वेक्टर हे चॅप्टर शिकले. रेडियस वेक्टर हा टॉपिक अभ्यास केला. रेडियस वेक्टर म्हणजे काय? What is meant by radius vector? Now see, supposed to be a body which moves in a circular path. Supposed to be a body. Direction of the motion of object is in this way. Okay. Now, this is the center of circle. This is the center of circle. Exactly. And that body moves from this way. Now काय सांगितलं की रेडियस आणि व्हेक्टर म्हणजे काय. रेडियस म्हणजे काय, तर फर्स्ट टेल मी व्हॉट इज द रेडियस. रेडियस म्हणजे काय, अ लाईन सेगमेंट. रेडियस मीन्स व्हॉट, अ लाईन सेगमेंट ड्रॉन फ्रॉम द सेंटर ऑफ द सर्कल टू द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल इज कॉल्ड ॲज रेडियस. याला आपण रेडियस असे म्हणत असतो. सेम वे इथं आपल्याला सर्क्युलर मोशन मध्ये रेडियस वेक्टर म्हणजे काय हे शिकायचं आहे. म्हणजे कसं येईल सांगा बघा. आता एक इम्पॉर्टंट थिंग कसं राहणार मी, आता बघा इथं बघा, आता मी एक रेडियस ड्रॉ करतो आणि त्याला असं बांध. आता तो झाला रेडियस वेक्टर. ओके. मग कसं म्हणणार, कसं सांगणार रेडियस वेक्टर म्हणजे काय? बोला पटापट. a vector is drawn from the center of the circle to the circumference of the circle is known as radius vector. Radius vector लक्षात ठेवायचं. A vector is drawn from the center of the circle to the circumference of the circle is called as radius vector. So radius vector is denoted by r vector. r च्या वरती फक्त बाण द्यायचा. It is denoted by r vector. Get it? तुम्ही हा बाण बी दाखवला तरी चालेल. Okay. Now next concept. What is angular displacement? हे concept झाले आता एक. What is angular displacement? Angular displacement. What is angular displacement? Yes.
अगोदर आपण लिनियर डिस्प्लेसमेंट म्हणजे काय ते शिकलो होतो. आता आपण अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणजे काय ते शिकायचं. व्हॉट इज अँग्युलर डिस्प्लेसमेंट? येस, व्हॉट इज अँग्युलर डिस्प्लेसमेंट? टेल मी. बरं, ठीक आहे. अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणजे काय माहिती आहे का? आता फॉर एक्झाम्पल एक मी फिगर ड्रॉ करतो, मग तुम्हाला समजेल की अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणजे काय. लक्षात घ्या. तर आता हा एक आपला अँग्युलर म्हटल्यानंतर तिथे अँगल तयार होतो, लक्षात घ्यायचं, म्हणून त्याला अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हटलंय. समजा आता एक बॉडी आहे बेटा, लक्षात घ्या. अ बॉडी, सपोज टू बी धिस बॉडी A, again it moves in this direction and which displaces from that point to that point. Supposed to be a body which displaces from point A to the point B. ही बॉडी कशी मूव झाली? A पॉइंट पासून तर B पॉइंट पर्यंत. ठीक आहे. आता एक काम करूया, आपण हे वेक्टर काढून घेऊ. इकडे लक्ष द्या. हे बघा, आता मी A पॉइंट ड्रॉ करतो. यांना म्हणतात रेडियस वेक्टर. लक्षात घ्यायचं, दोघांची लेंथ सेम असते. ठीक आहे. आता बघा कशी डिस्प्लेस झाली ती ऑब्जेक्ट. हे बघा, इकडे लक्ष द्या. हे बघा ती बॉडी बघा बरं का. हा सेंटर आहे. हे बघा अशी मूव झाली है ना. म्हणजे किती अँगल घेतला सेंटर पासून त्या रेडियस वेक्टरने? किती अँगल घेतला? आलं, त्या रेडियस वेक्टरने किती अँगल घेतला? अ रेडियस वेक्टर which displaces from one point to the next point with respect to time is called as angular displacement. आलं लक्षात. फक्त म्हणजे काय डिस्प्लेस झाला? ऑब्जेक्ट झाली विथ तो रेडियस वेक्टर पण आहे बघा. हे बघा अँग्युलर करतो ना, हे बघा अँग्युलर डिस्प्लेस. बघा अँग्युलर डिस्प्लेसमेंट दिसतंय ना. हे अँग्युलर डिस्प्लेसमेंट. तो किती का होईना, एवढा एवढाच अँगल घेतला, अजून एवढा घेतला, आपण एवढा घेतला. ठीक आहे. तर त्या तिथं आपण अँगल काय घेत असतो? डी थिटा. तर थिटा घेऊ आपण. अ रेडियस वेक्टर which displaces a radius vector which displaces from initial point to the final point is called as angular displacement. It is denoted by theta, and small change in displacement is denoted by small change in displacement is denoted by d theta. Small change in displacement म्हणजे d theta. Is it clear? Now take down. 2 मिनिटं लिहा, नोट डाऊन करून ठेवा. Okay. Now
we have to study the next concept, that is angular velocity. Yes, how to define angular velocity? First tell me the what is linear velocity. बघा आपण जसं लिनियर डिस्प्लेसमेंट घेतलं तसं आता आपण अँग्युलर डिस्प्लेसमेंट घेतलं. सेम वे आता आपण अँग्युलर वेलोसिटी शिकणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला काय करावं लागेल, काय रिकॉल करावं लागेल, लिनियर वेलोसिटी. सो टेल मी व्हॉट इज लिनियर वेलोसिटी. लिनियर वेलोसिटी म्हणजे काय? Yes. What is meant by linear velocity? Linear velocity means rate of change of linear displacement with respect to time is called as linear velocity. As the same definition for angular velocity, rate of change of angular displacement with respect to time is called as angular displacement. It's very easy. Now see here, in limited time I don't have. Now come on. The rate of change of angular displacement with respect to time is known as angular velocity. Okay. What is the angular velocity? It is the rate of change of what? Angular displacement. Okay. Rate of change of angular velocity displacement. Angular displacement, change of angular displacement with respect to time is called as angular velocity. Is it clear? Angular velocity म्हणजे काय? I think angular velocity म्हणजे काय? Yes. How to formulate it? Angular. आपण angular displacement कशाने denote करतो? Angular velocity. It is denoted by angular velocity. Angular displacement कशाने denote करतो? Angular displacement कशाने denote करतो? थीटा. आणि आता अँग्युलर वेलोसिटी कशाने डिनोट करायचं? काय इट इज अ ग्रीक लेटर ओमेगा. W नाही येतो. इट इज डिनोटेड बाय ओमेगा. सो angular velocity is equals to change in displacement, change in angular displacement घ्यावं लागेल. angular displacement with respect to change in time. Angular velocity is denoted by what? Omega. Omega is equals to change in angular displacement म्हणजे d theta upon dt. लक्षात घ्या. अँग्युलर वेलोसिटी लक्षात घ्या. ओमेगा इज इक्वल्स टू चेंज इन अँग्युलर डिस्प्लेसमेंट इज चेंज इन थीटा म्हणजे डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू चेंज इन टाइम इज कॉल्ड एज अँग्युलर वेलोसिटी. And next concept, that is acceleration. So tell me what are linear. First tell me the linear acceleration. Angular acceleration. So tell me what is linear acceleration. We have to already studied. Linear acceleration means the rate of change of velocity
विथ रिस्पेक्ट टू कोणती वेलोसिटी पण लिनियर वेलोसिटी. आपण अभ्यास करतोय लिनियर ऍक्सेलरेशन. लिनियर ऍक्सेलरेशन काय पाहिलं होतं की रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर वेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. इट इज द लिनियर ऍक्सेलरेशन. अँग्युलर ऍक्सेलरेशन म्हणजे काय, सेम वे राहील, फक्त रेट ऑफ चेंज ऑफ आता कसं राहील, रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर वेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू लिमिटेड टाइम कॉल्ड ॲज अँग्युलर ऍक्सेलरेशन. मग आपण इथं डेफिनेशन लिहू शकतो, द रेट ऑफ चेंज ऑफ angular velocity with respect to time is called limited time. लिहिला तर चालेल, इथं जास्त झाले, limited time is called as what, angular acceleration. It is denoted by, you know very well, angular acceleration घेऊन denote करतो, but tell me linear acceleration denote करतो small a. लक्षात घ्या, linear acceleration कशाने denote करतो, small a. मग angular acceleration कशाने denote करत असते, it is denoted by, अकरावीला होतं तुम्हाला 11th standard शिकले, it is denoted by, come on, alpha. It is the Greek letter alpha. Angular बघा, आठवून द्यायचं, angular displacement काय denote करतात तर theta ने. angular velocity कशाने denote करतात तर ओमेगा ने. तर angular acceleration कशाने denote करतात तर अल्फा ने denote करतात. It is denoted by alpha. या महत्वाच्या रिलेटेड टर्म्स आपण ह्या ज्या काही कॉन्सेप्ट्स आहेत रोटेशनल डायनामिक्सच्या संदर्भात त्या आपण एक एक बघितल्या. बरोबर आहे. एक एक कन्सेप्ट, बेसिक कन्सेप्ट ज्या होत्या त्या तुमच्या क्लिअर केल्या. मागच्या पुढच्या ज्या काही असतील त्या आता आपल्याला रोटेशनल डायनामिक्स मध्ये एक एक आपल्याला सांगता यायला पाहिजे. त्यानंतर आता महत्वाची कन्सेप्ट आता जस्ट आपण शिकणार आहोत ती म्हणजे नाउ सी हियर. सो कॅरेक्टरिस्टिक्स है ना, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ circular motion. Characteristics of circular motion हा टॉपिक आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यातला पहिला जो आहे, त्यातला फर्स्ट कन्सेप्ट दॅट इज, म्हणजे असं मला म्हणायचंय की द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सर्क्युलर मोशन इज दॅट ऍक्सेलरेटेड मोशन. फर्स्टली व्हॉट, ऍक्सेलरेटेड मोशन. ऍक्सेलरेटेड मोशन म्हणजे काय सांगितलं, व्हॉट इज, म्हणजे सर्क्युलर मोशन ही ऍक्सेलरेटेड मोशन आहे. सर्क्युलेशन मोशन काय आहे, सर्क्युलर मोशन काय आहे, हे ऍक्सेलरेटेड मोशन आहे. ऍक्सेलरेटेड मोशन म्हणजे काय, आपण बघितलं ऍक्सेलरेशन म्हणजे काय. ऍक्सेलरेशन म्हणजे काय सांगितलं की द रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर वेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. करेक्ट आहे ना. काय सांगितलं म्हणजे आता सपोज तुम्ही मी काय सांगितलं की एक बॉडी, ठीक आहे ना, एक बॉडी ह्या पॉइंट पासून तर ह्या पॉइंट पर्यंत ती डिस्प्लेस होते. बरोबर ना. ऍक्सेलरेटेड म्हणजे काय, एक बॉडी ह्या पॉइंट पासून तर ह्या पॉइंट पर्यंत विथ वेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम, अँग्युलर वेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. म्हणून आपण काय म्हणू शकतो, ऍक्सेलरेटेड मोशन आहे. सर्क्युलर मोशन कशी आहे, ऍक्सेलरेटेड मोशन पण आहे. आणि सेकंडली आपण अजून काय म्हणू शकतो की ती एक पिरियडिक मोशन सुद्धा आहे. सेकंडली काय म्हणू शकतो, पिरियडिक मोशन. काय सांगितलं, व्हॉट इज द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सर्क्युलर मोशन. सो सर्क्युलर मोशन्स आर द ऍक्सेलरेटेड मोशन ऍज वेल ऍज पिरियडिक मोशन. ते ऍक्सेलरेटेड मोशन सुद्धा आहे आणि पिरियडिक मोशन पण आहे. म्हणजे ऍक्सेलरेटेड मोशन, आता जस्ट मी तुम्हाला सांगितलं व्हॉट इज ऍक्सेलरेटेड मोशन. व्हॉट इज ऍक्सेलरेटेड मोशन की सांगितलं की एक बॉडी, लक्षात घ्यायचं काय, एक बॉडी, सपोज तुम्ही आता ही एक बॉडी आहे, ती कुठून, इथून तर बघा डिरेक्शन ऑफ दॅट बॉडी ह्या पॉइंट पासून त्या पॉइंट पर्यंत आहे, म्हणजे काय झालं, ऍक्सेलरेट झालं. तर आता इथून ते इथपर्यंत जाईल, पुन्हा आणखी जाईल, ऍक्सेलरेटेड झाली, इथून ते इथपर्यंत जाईल, सपोज तुम्ही ती पण ऍक्सेलरेट झाली, पुन्हा आणखी ह्या पॉइंट पासून तर ह्या पॉइंट पर्यंत आली, पुन्हा इथून ती ऍक्सेलरेट झाली. लक्षात घ्या, म्हणजे याचा अर्थ ती बॉडी काय जाते, सर्क्युलर मोशन. म्हणजे सर्क्युलर मोशन ही काय आहे, एक ऍक्सेलरेटेड बॉडी, फक्त ऍक्सेलरेटेड फक्त कोणत्या पॉइंट, दोन पॉइंट साठी येईल, फक्त इथून ते इथपर्यंत किंवा इथून ते इथपर्यंत.
आणि पिरियडिक मोशन म्हणजे काय की एक बॉडी पुन्हा ती तो सर्क्युलर पाथ कंप्लीट करून पुन्हा तिथं येतो, त्याच पॉइंटला येतो, पुन्हा अजून एक तिथंच येतो, पुन्हा आणखी मिळून पुन्हा तिथंच येतो, रिपीटेड. लक्षात घ्या, पुन्हा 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 तिथंच येतो, म्हणून त्याला सांगतात पिरियडिक मोशन. ओके, म्हणजे याचा अर्थ सर्क्युलर मोशन इज अ ऍक्सेलरेटेड मोशन ॲज वेल ॲज पिरियडिक मोशन. नाव आज आपण एक शेवटचा कन्सेप्ट आपण बघतोय, फक्त इक्वेशन्स बघायचे आपल्याला, ते म्हणजे कायनेमॅटिकल इक्वेशन्स. सो कायनेमॅटिकल इक्वेशन्स, कायनेमॅटिकल इक्वेशन्स ऑफ मोशन. बघा, आता तुम्हाला दोन प्रकारचे मोशन्स माहिती आहेत. एक म्हणजे लिनियर मोशन आणि दुसरा सर्क्युलर मोशन. हाऊ मेनी कायनेमॅटिकल इक्वेशन्स ऑफ मोशन इन लिनियर मोशन. लिनियर मोशनचे किती कायनेमॅटिकल इक्वेशन्स आहेत ते सांगा. किती आहेत? देर आर 3 कायनेमॅटिकल इक्वेशन्स इन लिनियर मोशन. लिनियर मोशन मध्ये कायनेमॅटिकल इक्वेशन किती आहेत? 3 आहेत. ते तुम्ही 9वी 10वीला शिकले असाल. त्यातलं पहिलं जे आहे सांगता येईल, व्ही इज इक्वल्स टू यू प्लस ए टी. ओके. सेकंडली, यू नो व्हेरी वेल, माहित असेल तर सांगा, एस इज इक्वल्स टू एस कमा यूटी प्लस हाफ एटी स्क्वेअर. And third one is equals to what? Third one is v square is equals to u square plus 2 times s. These 3 equations what? Kinematical equations for linear motion. हे 3 इक्वेशन कोणते? लिनियर मोशनचे. आपण अभ्यास करतोय सर्क्युलर मोशनचा. मग आपल्याला माहिती पाहिजे वेलोसिटी कोणती वापरतोय, कोणती नाही, कोणती यूज करतोय, कोणती, हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहित पाहिजे. लक्षात घ्यायचं. आता काही टर्म्स आहेत, बरोबर आहे, तुम्ही ऑलरेडी ते स्टडी केला असेल. बघा, व्ही म्हणजे काय? व्ही म्हणजे काय? इनिशियल वेलोसिटी फॉर लिनियरसाठी. यू म्हणजे काय? याला फायनल म्हणतो आपण, सॉरी, फायनल वेलोसिटी. काय म्हणतो? फायनल वेलोसिटी. याला काय म्हणतात? इनिशियल वेलोसिटी. व्ही म्हणजे काय? फायनल लिनियर वेलोसिटी. व्ही म्हणजे काय? फायनल लिनियर वेलोसिटी. यू म्हणजे काय? इनिशियल लिनियर वेलोसिटी. ए म्हणजे काय? लिनियर ऍक्सेलरेशन. ए म्हणजे काय? लिनियर ऍक्सेलरेशन. एस म्हणजे काय? लिनियर ऍक्सेलरेशन. त्याच्यानंतर एस म्हणजे काय? एस मीन्स डिस्प्लेसमेंट, लिनियर डिस्प्लेसमेंट. त्याच्यानंतर इथं येतो टी म्हणजे टाइम. हे झालं आपण जनरल कन्सेप्ट. बघा, व्ही फायनल वेलोसिटी, यू इनिशियल वेलोसिटी. हे कायमचे नोटेशन फिक्स आहे. लिनियर मोशनचे हे नोटेशन फिक्स आहे. ए म्हणजे लिनियर ऍक्सेलरेशन, एस म्हणजे डिस्प्लेसमेंट, टी म्हणजे टाइम, यू म्हणजे इनिशियल वेलोसिटी, व्ही म्हणजे फायनल वेलोसिटी. इकडे लक्ष द्या. आता महत्वाची गोष्ट, मग आता सर्क्युलर मोशन मध्ये हेच कायनेमॅटिकल इक्वेशन्स आपण कसं घेणार? बघा, हेच 3 इक्वेशनचं फक्त कन्व्हर्जन आहे. आता मला सांगा, लिनियर वेलोसिटी मध्ये व्ही म्हणजे काय सांगितलं? फायनल. व्ही म्हणजे काय सांगितलं? फायनल वेलोसिटी. तर आता मला सांगा, इथं सर्क्युलर मोशन मध्ये फायनल वेलोसिटी ओमेगाने डिनोट करतो. इज इक्वल्स टू यू म्हणजे काय? दॅट इज द इनिशियल वेलोसिटी. यू मीन्स इनिशियल वेलोसिटी. मग इनिशियल वेलोसिटी आपण ओमेगा नॉट ने डिनोट करतो, 0 लिहितो. नॉट म्हणजे 0, लक्षात घ्या. आणि प्लस ए म्हणजे काय? इथं ऍक्सेलरेशन. ए म्हणजे काय? लिनियर ऍक्सेलरेशन. आणि सर्क्युलर मोशन मध्ये ऍक्सेलरेशन कशाने डिनोट करतात? तिथे लिहिले मी अल्फाने. मग मी तर काय लिहितो? अल्फा. टी तर कॉमन असणार आहे. टाइम मध्ये काय बदल होणार आहे? काहीच नाही. आता बघूया आपण. आता सर्वात महत्वाची गोष्ट, आता सर्क्युलर मोशन मध्ये डिस्प्लेसमेंट कशाने डिनोट करतात? सर्क्युलर मोशन मध्ये डिस्प्लेसमेंट हे बघा, थिटाने दाखवलाय बघा.
चेंज इन डिस्प्लेसमेंट ना, म्हणजे थिटा इज इक्वल टू आता यू आहे ना, यू म्हणजे काय सांगितलं इथं लिनियर मध्ये यू म्हणजे काय, इनिशियल. यू म्हणजे इनिशियल वेलॉसिटी ना, इनिशियल वेलॉसिटी. तर आता सर्क्युलर मोशन मध्ये इनिशियल वेलॉसिटी ओमेगाने डिनोट करतो, ओमेगा नॉट इनिशियल वेलॉसिटी. टी जसाच तसा, पुढे प्लस साइन आहे, प्लस हाफ आहे, इथं ए आहे ऍक्सेलरेशनचा ए लिनियर मध्ये. तर सर्क्युलर मोशन मध्ये ऍक्सेलरेशन कशाने डिनोट करतात, म्हणजे तो अँग्युलर असतो म्हणून अल्फा, आणि तो टी जसा तसा, आणि त्याचा स्क्वेअर आहे म्हणून स्क्वेअर. थर्ड कायनेमॅटिक इक्वेशन कसं तयार होणार, व्ही स्क्वेअर आहे ना, लिनियर मध्ये व्ही स्क्वेअर आहे, तर सर्क्युलर मोशन मध्ये काय असणार आहे, बघा व्ही स्क्वेअर म्हणजे काय, तर फायनल वेलॉसिटी. मी तर फायनल वेलॉसिटी कशाने डिनोट करतो, ओमेगाने, फक्त ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू व्ही. यू स्क्वेअर म्हणजे काय, इनिशियल वेलॉसिटी. लिनियर मोशन मध्ये यू म्हणजे काय, लिनियर वेलॉसिटी. लिनियर वेलॉसिटी म्हणजे कोणती, ती पण इनिशियल. आणि आपल्याला इनिशियल काय घ्यायची, ओमेगा नॉट. लक्षात घ्या हा, त्याचा काय आहे स्क्वेअर, प्लस हा टू ॲज इट इज. ए म्हणजे इथं लिनियर मोशन मध्ये ए म्हणजे काय, ऍक्सेलरेशन, लिनियर ऍक्सेलरेशन. पण आपल्याला सर्क्युलर मोशन मध्ये लिनियर ऍक्सेलरेशन नाही, आपल्याकडे काय अँग्युलर ऍक्सेलरेशन, आणि अँग्युलर ऍक्सेलरेशन अल्फाने डिनोट करतो. आणि एस म्हणजे डिस्प्लेसमेंट, आणि डिस्प्लेसमेंट आपण आता इथं थिटाने डिनोट करत असतो. अशा पद्धतीने आज आपण एवढा टॉपिक शिकलो आहोत. उद्या आपण कंटिन्यू करणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपलं टार्गेट जे आहे ते म्हणजे की तळागाळातल्या विद्यार्थ्यांपर्यंत आपलं हे फिजिक्सचे लेक्चर पोहोचले पाहिजे. याच्यासाठी तुम्ही आपला यूट्यूब चॅनल जो इंद्रप्रस्थ क्लासेस आहे, इंद्रप्रस्थ क्लासेस पण डिस्टर्ब विटामिन असं आहे. चला, हे काय कामात येणार नाही आपल्याला, आपलं हे कामात येणार. ठीक आहे, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. इंद्रप्रस्थ क्लासेस, शेवटी हे लिहायचं नाही, इंद्रप्रस्थ स्पेलिंग बरोबर लिहा, इंद्रप्रस्थ क्लासेस. आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आपण तुम्हाला नोट डाऊन करायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि तुम्ही नोट डाऊन करू शकता. थँक्यू व्हेरी मच.